नमस्कार, स्वाती साळुंके रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण दिवाळी स्पेशल पाक न करता अगदी सोप्या पद्धतीत रवा लाडू कसा बनवायचा ही रेसिपी आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत। लाडू बघा कसा मस्त मऊ लुसलुशीत असा बनून तयार झालेला आहे। तो पण अगदी सोप्या पद्धतीत आपण हा लाडू बनवला आहे। हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। या व्हिडिओमध्ये मी लाडूचं योग्य प्रमाण घेऊन लाडू कसे तयार करायचे ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे। चला तर आता आपण बघू त्यासाठी लागणारे साहित्य। इथे मी 2 वाटी रवा घेतलेला आहे, 1.5 वाटी पिठी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि 1 पाऊण वाटी साजूक तूप घेतलेला आहे। लाडू बनवताना नेहमी बारीक रवाच घ्यायचा जेणेकरून आपले लाडू छान येतील। चला तर आता आपण बघूया लाडू कसे बनवायचे। आधी आपण गॅसवर ही कढई ठेवून घेतलेली आहे। आता आपण यामध्ये तूप टाकून घेऊ। आपण थोडं थोडं करूनच यामध्ये तूप घालणार आहोत। आणि आपलं हे तूप गरम झालं की यामध्ये आपण 2 वाटी रवा घालून घेणार आहोत। आता आपण यामध्ये हा रवा टाकून घेऊ आणि व्यवस्थित असा तुपामध्ये हा रवा मिक्स होईल असं व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं जेणेकरून आपल्या मिश्रणामध्ये गुठळ्या राहणार नाही। या पद्धतीने याला मिक्स करायचं आणि रवा भाजताना गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही। मंद आचेवर हा रवा 5 ते 10 मिनिटं आपण हलवून घेणार आहोत। हा रवा आपण लो फ्लेमवर 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत। रवा भाजताना गॅसची फ्लेम ही हाय करायची नाही, लो फ्लेमवरच हा रवा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा। आपण गॅसची फ्लेम हाय केली की आपला रवा खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण लो फ्लेमवरच हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा। 10 मिनिटं हा रवा व्यवस्थित असा भाजून झालेला आहे। आता आपल्या रव्याला थोडा ब्राऊन कलर यायला लागलाय। आता आपण राहिलेलं आपलं तूप यामध्ये टाकून घेऊ। थोडं करून तूप टाकलं की आपल्याला तुपाचं व्यवस्थित असं प्रमाण कळतं। याला थोडा वेळ अजून आपण भाजून घेऊ। बघा आपल्या रव्याला छान असा ब्राऊन कलर आलेला आहे, म्हणजेच आपला रवा व्यवस्थित असा भाजून झालेला आहे। रवा जास्त प्रमाणात भाजला की लाडू वळता येत नाहीत, त्यामुळे हलका ब्राऊन कलर येऊस्तरच रवा हा भाजून घ्यायचा। आपण हा गॅस बंद करून घेतलेला आहे। आता आपण यामध्ये अर्धा चमचा घेतलेली वेलची पूड टाकून घेऊ आणि आता आपण यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून घेऊ आणि अगदी चिमूटभर यामध्ये मीठ टाकून घ्यायचं। मीठ टाकल्याने गोडाच्या पदार्थाला छान अशी चव येते। व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं। आपला हा रवा हलका गरम असेपर्यंत आपण यामध्ये पिठी साखर टाकून घेऊ जेणेकरून आपली ही साखर त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल। याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। यामध्ये कुठलेही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे, या पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं। आपली साखर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे। आता आपण हे मिश्रण एका परातीमध्ये थंड व्हायला ठेवून देऊ। बघा आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे। आता आपण याला हलक्या हाताने मिक्सरमध्ये काढून घेऊ। थोडं मिश्रण घेऊन आपण हे मिश्रण मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत। आपला रवा बारीक होणार नाही, या पद्धतीने हे मिश्रण मिक्सरमध्ये काढून घ्यायचं। आपलं हे मिश्रण मिक्सरमध्ये काढून झालेलं आहे। अशा पद्धतीनं हे मिश्रण मिक्सरमध्ये काढून घ्यायचं, जास्त बारीक नाही करायचं। या पद्धतीने मी सगळं मिश्रण मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे। आता आपण यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून घेऊ। आता आपलं हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याचे लाडू तयार करून घेऊ। बघा आपला छान असा लाडू बनवून तयार झालेला आहे। याच पद्धतीने आता आपण हे सगळे लाडू बनवून घेऊ। आपले सगळे लाडू बनवून तयार झालेले आहेत। पाक न करता हे लाडू बघा कसे मस्त असे बनवून तयार झालेले आहेत। आजची आपली रवा लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सगळ्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा। सबस्क्राईबच्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन सुद्धा नक्की क्लिक करा आणि या पद्धतीने लाडू घरी नक्की ट्राय करा। धन्यवाद।